या कार्यावळीचे हे यादस्तिक हॅलो गीत चित्रंगी महासर्तीतले चवथे गीत कौल दी त्या गीताचे दुसरे इनाम फावो जाता दीक्षय सतरकर हाका दीक्षय सतरकर मागणी दुसरे ताचेर सुंदर व्हिडिओ दीक्षय सतरकर हांणी निर्माण केला आणि ताका दुसरे इनाम रनर्स अप हॅलो गीत चित्रंगी महोत्सवातले चवथे गीत कौल दी या गीताचे पहिले इनाम फावो जाता आशीर्वाद मुव्हिंग इमेजीस हाका आशीर्वाद मुव्हिंग इमेजीस प्रसाद नाईक आणि टीम देव बरे करू रंगाची धावन होळी या गीताचे दुसरे इनाम फावो जाता महामाया प्रोडक्शन हांका महामाया प्रोडक्शन रंगाची धावन होळी या गीताचे पहिले इनाम फावो जाता एडी डान्स कंपनी एडी डान्स कंपनी गोवा फिल्म फेस्टिवल एंड NFDC स्क्रिप्ट इव्हॅल्युएशन पॅनल आकाशदीप पांडे फिल्म पुरस्कार which has been screened at prestigious Cannes Film Festival and international गीत चित्रंगी महासर्तीतले पहिले गीत दाम बाबा या गीताचे दुसरे इनाम फावो जाता एडी डान्स कंपनी हांका एडी डान्स कंपनी हमके एडी डान्स अकादमी एडी डान्स कंपनी गीत चित्रंगी महासर्तीतले पहिले गीत दाम बाबा ह्या गीताचे पहिले इनाम फावो जाता शुभला प्रोडक्शन हांका गीत चित्रांगी महासर्तीचे दुसरे गीत याद ही पन्नी या गीताचे दुसरे इनाम फावो जाता गौरी प्रोडक्शन गौरी प्रोडक्शन महासर्तीचे दुसरे गीत याद ही पन्नी या गीताचे पहिले इनाम फावो जाता यश मंगल
ते बरोबर 50,000 गीत चित्रंगी महासृतीतले तिसरे गीत यमुने काटा या गीताचे दुसरे इनाम फावो जाता यश मरमंगलम हांका. गीत चित्रंगी महासृतीतले तिसरे गीत यमुने काटा या गीताचे पहिले इनाम फावो जाता सुयश गावडे हांका. तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.